माणसाचे ग्रह फिरले की सारा काही फिरायला लागतं आणि सारी संकटांची दारावर खूप आजार राहतात. त्यांना जाऊन तर आता 1 महिना होत आहे. आज येतील उद्या येतील ह्या भाषेवर आता किती उडून दिवस करायचे इथे या घरात. मुंबईला त्याच्या मित्राचा पत्ता लागला असता तर पप्पांना तरी सांगून त्याची चौकशी करायला लावली असती. नमस्कार नमस्कार. बसा बसा बसा. काय काम काढलं? नोकरी संदर्भात तुमच्या जाहिरातीप्रमाणे मी ऍप्लिकेशन साठी आलो. ठीक आहे. आपण असं करा, आपण विसर अर्ज द्या. मी परत आल्यावर तुझी चौकशी करेन. बरं येतो मी. नकोच लागू नकोच, पण मी चाटायला त्यावेळेला त्याचं ऐकलं नाही. तुझ्या अभ्यासाचं खापर माझ्या डोक्यावर कशाला पडतो? आता कुणाच्या डोक्यावर जाऊन करू मी हे सगळं. तुझा प्रत्येक सल्ला आजपर्यंत मी मानत गेले. चांगलं की आलं माझ्या पूर्णपणे. छान. म्हणजे मी तुझ्या भल्यासाठी गेलो ही माझी चुकच म्हणायची. काय भलं केलं तर आजपर्यंत तुम्ही माझं. मी खर्च बाजारी झाली तरी 4 पैशाची तरी मला मदत केली तुम्ही आजपर्यंत. उलट वकिलाची फी भरताना माझ्या हातात वागण्या घेऊन शिकायला घेऊन गेलात तुम्ही. हेच वाटतं तुमच्या बापाचं कर्तव्य. असं झालं तरी काय नाही. तुम्ही असं सर्व असं शब्द का? चेतन दादा आला तुम्ही? तुझा पत्र मिळाला म्हणून ताईला घेऊन आलो. वहिनीला ताई बाहेर तुम्ही आला. भरपूर आनंद झाला. भरपूर आनंद झाला. मामाची मला क्षमा करा. मामाजी तुमच्या नावात क्षमा मागायची त्यांच्यासारखा नीट मिळाला. खरोखरच मी माझं भाग्य समजायला पण माझ्या आहातपणानं माझ्या राजाला कारणीभूत ठरला. आज मुलावर चांगले संस्कार घडवून हे आई बापांचं कर्तव्य. ते संस्कार माझ्या बापाने माझ्यावर केले असते तर आज माझ्यावर ही वेळ आली नसती. याबद्दल हिला अहमपणाच्या जोरावर तुमचा इतका छळ करून देखील तुम्ही हिला क्षमा केली. यावरून तुमचं हृदय किती विशाल आहे याची साक्ष पडली मला. आबा तुम्ही जशी हिला क्षमा केली तशी मलाही क्षमा करा. तुम्ही मला साहेब म्हणता. मी कोण आहे हे तुमच्यापासून लपून आता काहीच अर्थ उरला नाही. श्रीधर, माझा श्रीधर. दादा तू जवळ येऊ नको माझ्या. तू तर माझ्या आयुष्याची रांगोळी केली आहे. जाऊ दे दादा. गेलेल्या गोष्टींना परत याद करून कशाला घ्यायचं. परत त्याच्या पुढे आम्ही कसा तरी राहायचा याचा विचार करून आपला पुढला संसार आम्ही थांबूया. आणि तुझी नोकरी गेली म्हणून तू घाबरून घेऊ नको. आपला धंदा व्यवसाय वाढवून आपला पुढे देवचानी जोमाने आपण काम करू आणि आनंदाने आपण राहूया.